My dear students, I welcome you to the video lecture of Compulsory English. In this lecture, we are going to discuss about the poem The Solitary Reaper. This is the part 2 of this poem. Behold her single in the field, you solitary highland lass, reaping and singing by herself, stop here or gently pass. Alone she cuts and binds the grain and sings a melancholy strain. आता इथे या स्टांजा वनचा अर्थ पाहूया. द पोएट सीज अ हायलँड गर्ल इन द फील्ड. इथे कवी काय करतो, एक पर्वतात राहणारी एक मुलगी आहे, तिला तो शेतात पाहतो. धिस गर्ल इज रिपिंग द क्रॉप अँड सिंगिंग टू हरसेल्फ. आता ही मुलगी काय करत आहे, पीक कापत आहे आणि स्वतःच छान गाणं म्हणते, गुणगुणत आहे स्वतःसाठी आनंदात. द पोएट लाईक्स धिस सीन. त्याला हे दृश्य आवडतं कवीला. ही सेज टू द पासर्स बाय आयदर टू स्टॉप देअर क्वाइटली ऑर टू पास फ्रॉम देअर विदाउट मेकिंग द लीस्ट नॉईज. मग तो त्या तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्यांना म्हणतो, वाटसरूंना म्हणतो की एक तर तिथेच थांबा शांतपणे, किंवा मग निघून जायचं असेल तर चालले जा, जास्त आवाज करू नका, तिला डिस्टर्ब करू नका. द गर्ल इज कटिंग अँड बाइंडिंग द क्रॉप अलोन अँड ऑल्सो सिंगिंग अ सॉन्ग. ती मुलगी एकटीच ते पीक कापत आहेत, ते बांधत आहे, त्याचे गठ्ठे ठेवत आहे व्यवस्थित आणि गीत पण गात आहे. दिस सॉन्ग इज ऑफ सॅड नेचर. हे गाणं थोडं दुःखी स्वरूपाचं आहे. बट द पोएट लाईक्स इट व्हेरी मच अँड वॉन्ट्स एव्हरीबडी टू लिसन टू इट. परंतु तो कवी म्हणतो की मला हे खूप आवडलेलं आहे आणि तुम्ही प्रत्येकाने ऐकलंच पाहिजे, इतकं सुंदर गीत आहे. द सॉन्ग इज ऑल्सो इकोइंग इन द व्हॅली. आणि हे गीत आता सगळ्या दरीत छान प्रतिध्वनित होत आहे. ओ लिसन फॉर द वेल प्रोफाऊंड इज ओव्हरफ्लिंग विथ द साऊंड. नो नाइटिंगेल डिड एव्हर चॅन्ट मोर वेलकम नोट्स टू वियरी बँड्स ऑफ ट्रॅव्हलर्स इन सम शेडी हॉन्ट अमंग अरेबियन सँड्स. A voice so thrilling never was heard in springtime from the cuckoo bird, breaking the silence of the seas among the farthest Hebrides. तर या स्टांजामध्ये कवी काय म्हणतो बघूया. The poet thinks that even the nightingale, famous for its singing to the tired travelers in the Arabian desert when they take rest at an oasis, cannot sing better than this girl. किती छान तुलना केली आहे कवीने. कवीला असं वाटतं की कोकिळ पक्षी जो गोड गाण्यासाठी प्रसिद्ध आहे, जो थकलेल्या प्रवाशांना इवन अरब वाळवंटात सुद्धा त्यांना खुश करतो, जिथे ते ओॲसिसजवळ थांबतात. ओॲसिस म्हणजे जिथे वाळवंट असतो, वाळवंटात काही जागी हिरवळ असते, पाणी असतं, त्याला ओॲसिस म्हणतात. तर हे प्रवासी थकले भागले त्या ओॲसिसजवळ थांबतात, तर त्यांना खुश करण्यासाठी कोकिळ गाते. त्यापेक्षा सुंदरसुद्धा कोण गात आहे, ही मुलगी गात आहे. इवन नाइटिंगेलसुद्धा या मुलीपेक्षा सुंदर गाऊ शकत नाही. द सिंगिंग ऑफ द गर्ल इज ऑल्सो बेटर अँड मोर थ्रिलिंग दॅन द कुकू बर्ड विच सिंग्स इन द स्प्रिंग सीझन अँड देन ब्रेक्स द सायलेन्स ऑफ द सीज अमंग द फार अवे हेब्रिड्स. आता बघा, ही मुलगी गाते आहे, इतकी छान गाते आहे की कोकिळ पक्षीसुद्धा वसंत ऋतूत गाऊ शकत नाही. आणि ही छान शांतता भंग करत आहे त्या समुद्रावरची, जो दूर आहे हेब्रिड्समध्ये. म्हणजे आपण ज्याला दूरचा प्रदेश म्हणतो, जिथे एकांत आहे, तिथे छानसा शांततेचा भंग काय करते, तो कोकिळ छान गाते ती, आणि ती आपल्या मनाला सुख देते. तर हेब्रिड्स म्हणजे असा समूह आहे बेटांचा जो स्कॉटलँडच्या पश्चिम दिशेला आहे. म्हणजे सगळ्यात दूरचं टोक आहे स्कॉटलँडचं. म्हणून तो म्हणतो की तेवढ्या दूरपर्यंतसुद्धा हिचा आवाज जातो आहे. कुकू स्प्रिंगमध्ये जो वसंत ऋतूमध्ये गातो त्यापेक्षा सुंदर ही गाते आहे. हिचा आवाज दूरपर्यंत पोहोचतो. विल नो वन टेल मी व्हॉट शी सिंग्स. परहॅप्स द प्लेंटी नंबर्स फ्लो फॉर ओल्ड अनहॅपी फार ऑफ थिंग्स अँड बॅटल्स लॉंग एगो. Or is it some more humble lay, familiar matter of today, some natural sorrow, loss or pain that has been and may be again. त्या तिसऱ्या स्टांजात कवी काय म्हणतो, द पोएट इज अनेबल टू अंडरस्टँड द लँग्वेज इन विच द गर्ल इज सिंगिंग. आता त्या कवीला ती मुलगी जी
मुलगी जी गीत गाते ज्या भाषेत गाते आहे त्याला ती भाषा समजत नाही आहे, तो असमर्थ आहे समजण्यास. ही डज नॉट नो द थीम ऑफ द सॉन्ग अँड वॉन्ट समबडी टू टेल हिम द थीम. त्याला त्या गाण्याची संकल्पनाही माहीत नाही, मध्यवर्ती कल्पनाही माहीत नाही, आणि त्याची इच्छा आहे की कोणीतरी त्याला सांगावं की या गीताची थीम कोणती आहे. ही थिंक्स दॅट द सॉन्ग इज अबाउट ओल्ड अनहॅपी इन्सिडंट्स ऑर ऑफ सम बॅटल्स इन द पास्ट. त्याला वाटत आहे की हे गीत काही जुन्या आणि काही दुःखी घटनांबद्दल आहे किंवा भूतकाळात झालेल्या एखाद्या युद्धाबद्दल आहे. हे गाणं या सगळ्या दुःखी गोष्टीचं आणि युद्धाचं वर्णन करत आहे. द सॉन्ग कॅन ऑल्सो बी अबाउट सम फॅमिलियर मॅटर रिलेटेड टू द लाईफ ऑफ द गर्ल. हे गाणं बहुतेक असं असू शकते तिच्या ओळखीचं आहे, एखादा विषय असा आहे तिच्या जीवनाशी संबंधित आहे, त्या जीवनाशी संबंधित जी घटना आहे त्याबद्दल ती गाते आहे. द सॉन्ग मे ऑल्सो बी अबाउट सम नॅचरल सॉरो, पेन ऑर लॉस विच हॅज हॅपन टू हर. आणि हे गीत असंही असू शकतं, एखादं नैसर्गिक दुःख असू शकतं, तिला नैसर्गिक वेदना असू शकते, तिचं खूप काही नुकसान झालं असू शकतं ज्याबद्दल ती दुःखाने गाते आहे. Whatever the theme, the maiden sang as if her song could have no ending. I saw her singing at her work and over the sickle bending. I listened motionless and still, and as I mounted up the hill, the music in my heart I bore. Long after it was heard no more. आता स्टांजा 4मध्ये काय म्हणतो? द पोएट डज नॉट थिंक टू मच अबाउट द थीम ऑफ द सॉन्ग. आता तो त्या गाण्याच्या मध्यवर्ती कल्पनेबद्दल काही विचार करत नाही आहे. ही इज एन्जॉईंग द सॉन्ग हार्टिली. तो आता मनापासून त्या गीताची मजा घेतो आहे. द पोएट थिंक्स दॅट देर इज नो इन टू द गर्ल सिंगिंग ॲज इफ शी विल नेवर स्टॉप सिंगिंग. तर कवीला वाटत आहे की या गाण्याचा अंतच नाही आहे, ती गातच राहणार आहे आणि ती कधीच थांबणार नाही, गातच राहील, गातच राहील. ही वॉचेस हर सिंगिंग अँड युजिंग द सिकल टू डू हर वर्क ॲट द सेम टाईम इन द फील्ड. तो तिला पाहतोय, गात आहे ती, आणि त्याचवेळी तिच्या हातातला वेळा सपासप चालतोय, ती पीक कापत आहे, त्या शेतात ती मन लावून काम करत आहे. द पोएट सेज दॅट ही लिसन टू हर सॉन्ग विदाउट मेकिंग एनी काइंड ऑफ मोमेंट अँड नॉईज. कवी म्हणतो की तो तिचं गीत ऐकतोय, जराही हालचाल नाही करत आहे, तो जराही आवाज नाही करत आहे, ज्यामुळे तिला डिस्टर्ब होईल. When the poet went up the hill, he says that he still remembered the music of the song which that Highland girl sang. तो म्हणतो की जेव्हा मी टेकडीवर गेलो, तो म्हणून राहिला की मला अजूनही आठवते त्याचं संगीत, त्या गाण्याचं, जी ती पर्वतीय मुलगी गात होती, पर्वतावरची मुलगी गात होती. द पोएट ऑल्सो सेज दॅट ही विल ऑलवेज रिमेंबर हर सिंगिंग. आणि कवी म्हणतो की नेहमी तो तिची आठवण करत राहील, तिचं गाणं त्याला आठवत राहील, इतकं मधुर ती गात होती. This is all about the poem The Solitary Reaper. Thank you very much.